नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत वाटण न करता बटाट्याची रस्सा भाजी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 5 मी छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत। एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे। ही 7-8 कढीपत्त्याची पानं आहेत। एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे। 4-5 लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंचापेक्षाही थोडंसं कमी आलं ठेचून घेतलेलं आहे मी। ही थोडीशी कोथिंबीर आहे। 2-3 चमचे दाण्याचा कूट आहे भाजलेल्या। 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे भाजीला रंग येण्यासाठी। हे 1 चमचा मी धने पावडर घेतलेली आहे। हे थोडंसं हिंग आहे। ही थोडीशी हळद आहे। चवीनुसार मीठ आहे। ही थोडीशी मोहरी आहे आणि थोडीशी जिरं आहे। बटाट्याची भाजी करायला घेण्या अगोदर आपल्याला बटाटे 5-10 मिनिटांसाठी आपल्याला पाण्यामध्ये असे भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे जी काही माती आहे ती निघून जाईल। आणि आज आपण बटाट्याची भाजी सालांसहितच करणार आहोत। तुम्ही हे या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, भाजीला खूप छान चव येते। गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे। ती गरम झाल्यानंतर आपल्याला एक छोटी पळी तेल टाकायचं आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता। तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे। मोहरी छान फुलल्यानंतरच आपल्याला जिरं टाकायचं आहे। आता आपल्याला हिंग टाकायचं आहे। कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत। छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला बारीक कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे। कांदा आपल्याला हलकासा गुलाबी होईपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचा आहे। कांदा ही हलकासा गुलाबी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट टाकूया। तीही छान सुगंध येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायची आहे। आलं, लसूण आणि हिरवी मिरची छान आपली भाजून झालेली आहे। छान सुगंधही येत आहे। आता आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे। तोही छान आपल्याला मऊ होईपर्यंत छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे। टोमॅटो हे छान मऊ झालेले तुम्ही पाहू शकता। आता आपण त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। तेही छान अशी परतून घ्यायची आहे यामध्ये आपल्याला। आता आपण घेतलेले मसाले टाकायचे आहेत। लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर आणि हळद। तेही छान यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे। आपले मसाले छान भाजून होत आहेत तोपर्यंत आपण बटाटे छान धुवून घ्यायचे आहेत। छान असे चोळून धुवायचे आहेत, म्हणजे सगळी माती निघून जाईल अशी। छान असे स्वच्छ आपल्याला बटाटा धुवून घ्यायचा आहे। आता आपण बटाटा कापून घ्यायचा आहे। एका बटाट्याचे आपण 4 फोडी करायचे आहेत। मसाले छान भाजून झालेले आहेत। आता आपण कापून घेतलेले बटाटे टाकायचे आहेत। या मसाल्यामध्ये बटाटा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे। आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे। तुम्ही पाहू शकताय मसाले बटाट्याला किती छान कोट झालेले आहेत। आता मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे गरम थोडंसं, ते टाकायचं आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। गॅस मी हाय फ्लेमवरती केलेला आहे। भाजीला छान उकळी आल्यानंतर आपल्याला भाजलेल्या दाण्याचं कूट टाकायचं आहे। छान उकळी आलेला आहे तुम्ही पाहू शकता। आता आपल्याला भाजलेल्या दाण्याचं कूट टाकायचं आहे। शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत खरपूस असे आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे सालीसहित। असं मी दाण्याचं कूट बनवलेलं आहे, तो आता छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला। दाण्याचं कूट ना उकळी आल्यानंतरच आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे भाजीला चव छान येते। आता आपल्याला झाकण ठेवून मध्यम गॅसवरती भाजी छान शिजवून घ्यायची आहे। आता आपण चेक करायचं आहे आपले बटाटे शिजलेले आहेत की नाही।
किती छान दाटपणा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपण शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे. तुम्हाला भाजीमध्ये जर का दाण्याचं कूट आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आणि जेव्हा बटाटे शिजून होतील तेव्हा एखाद्या बटाट्याची फोड तुम्ही मॅश करूनही घेऊ शकता. त्यामुळे हे भाजीला छान दाटपणा येतो. आणि हीच भाजी जर का तुम्हाला कुकरमध्ये करायची असेल तर तुम्ही कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता आपण चेक करायचं आहे बटाटा शिजलेला आहे की नाही. आपला बटाटा छान शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आपली भाजी छान तयार झालेली आहे. किती छान रंगही आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.